So let's see the next example of SHM. Note this down. So this is motion of liquid. Motion of liquid in YouTube. In YouTube. म्हणजे मोशन ऑफ लिक्विड इन YouTube म्हणजे काय बघा. सपोज आपल्याकडे YouTube आहे. समजा याच्यामध्ये आपल्याला एक ठराविक लेवल पर्यंत आपण सुरुवातीला काय लिक्विड भरलेलं आहे. सो लेट्स से की दिस हाईट जी आहे ही हाईट बॉटम पासून, या बॉटम पासून से दिस इज एच, दिस हाईट इज एच, जे हे असं मी मार्क करतो दिस पोझिशन एच. ओके. सो आता काय केलं, समजा यातलं लिक्विड जे आहे यातलं लिक्विड समजा मी थोडंसं डिस्प्लेस केलं बाय सम मीन्स, नॉट वरी अबाउट दॅट कसं वगैरे, समजा हे डिस्प्लेस केलं. आता हे समजा हे जे डिस्प्लेस केलेलं आहे हे डिस्प्लेस केलेलं समजा वाय आहे, बरोबर. तर आणि समजा की युनिफॉर्म YouTube आहे, म्हणजे इकडे जेवढा क्रॉस सेक्शन आहे तेवढाच इकडे क्रॉस सेक्शन आहे. अदरवाईज जर क्रॉस सेक्शन वेगळा असेल तर इकडचं व्हॉल्यूम आणि इकडे राईज झालेलं व्हॉल्यूम सेम पाहिजे. त्यामुळे इकडच्या आर्मचं क्रॉस सेक्शनल एरिया आणि इकडच्या आर्मच्या क्रॉस सेक्शनल एरियावर ही हाईट जी आहे, जे डिप्रेशन आणि हाईट ऑफ एलिव्हेशन ही डिपेंड असणार आहे. पण लेट्स नॉट वरी अबाउट दॅट. ते तुम्ही मोर कॉम्प्लिकेट करून तुम्ही ट्राय करू शकता. लॉजिक तेच राहणार आहे त्याच्यामध्ये. हाईट फक्त डिटरमाइन करायची असणार आहे. तर आता समजा आपण युनिफॉर्म कन्सिडर केलेला आहे. सो दिस वाय जर असेल तर इकडे एलिव्हेशन पण किती असणार आहे, वायच असणार आहे. सो हे जे एलिव्हेशन आहे फ्रॉम दिस ओरिजिनल पोझिशन वाय. आणि आता काय होणार बघा, इकडं प्रेशर, आता इकडे काय होणार, परत वेट जास्त झाल्यामुळे इकडं हे काय होणार, परत ऑसिलेट होणार. सो इकडची राईज होणार, परत इकडची फॉल डाऊन होणार, परत वेट जास्त झाल्यामुळे इकडे परत हे फॉल डाऊन होणार, इकडे एलिव्हेट होणार. अँड सो नाव हे जे पाणी आहे, हे आतमध्ये जे पाणी आहे सगळं हे पूर्ण हे काय होणार आहे, ऑसिलेट होत राहणार आहे. सो इथं मोशन कसली कन्सिडर केलेली आहे आपण, SHM असणार आहे, ऑसिलेशन. आणि हे जे ऑसिलेशन आहे दिस इज अबाउट दिस मीन पोझिशन. हे ऑसिलेशन कोण अबाउट आहे, या मीन पोझिशनच्या अबाउट आहे, बरोबर. मग आता आपल्याला याच्यामध्ये याचा टाइम पिरियड डिटरमाइन करायचा आहे. ओके. सो लेट्स डिसाइड द टाइम पिरियड. मग आता इथं पहिल्यांदा मास परफॉर्मिंग SHM, मास परफॉर्मिंग SHM यम हे काय आहे सांगा. हे मास तुम्ही जर डिटरमाइन केलं तर पहिल्यांदा तुम्हाला एक बेसिक स्टेप तुम्ही पुढे गेलात. मास म्हणजेच काय, आता हे जे पूर्ण YouTube मध्ये जे काही वॉटर किंवा जे काही लिक्विड असेल हे एंटायर मास काय करते, आता ऑसिलेटरी मोशन परफॉर्म करते. का असं आहे की एवढंच वॉटर फक्त ऑसिलेटरी परफॉर्म करते असं आहे, संपूर्ण वॉटर इथलं पाणी ते थोड्या वेळानंतर वर जाणार आहे, परत खाली येणार आहे, परत वर, परत खाली, म्हणजे एंटायर वॉटर इज परफॉर्मिंग ऑसिलेटरी मोशन. मग सुरुवातीला बघा, आता हे टोटल वॉटर किती होतं हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मग कसं करणार, मास इज इक्वल टू व्हॉट, डेन्सिटी मल्टिप्लाइड बाय व्हॉल्यूम. समजा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ए असेल तर व्हॉल्यूम काय असणार आहे, इथून ते इथपर्यंतची तुम्ही हाईट काय कन्सिडर केली, एच. सुरुवातीला ज्यावेळेस रेस्टला होतं, ज्यावेळेस तुम्ही डिस्प्लेस केलेलं नव्हतं त्यावेळेस इकडे लेफ्ट आर्म मध्ये हाईट एच होती, राईट आर्म मध्ये सुद्धा एच होती. सो टोटल हाईट जी आहे वॉटर कॉलमची, इकडे पण एच, इकडे पण एच. सो टोटल हाईट इज व्हॉट, 2h. सो मास जे असणार आहे ते काय असणार आहे, इकडच्या लेफ्ट आर्म मध्ये रो ए एच, उजवीकडे पण रो ए एच. सो this would be rho a multiplied by 2h. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही मास किती ऑसिलेट करतंय ते फाइंड आउट केलं. नाव ऍक्सेलरेशन, ऍक्सेलरेशन ऍज अ फंक्शन ऑफ टी. SHM मध्ये ऍक्सेलरेशन कसं काढतो आपण, -ω² इंटू, आता डिस्प्लेसमेंट, इथं काय असतं, डिस्प्लेसमेंट असतं बाय SHM फॉर्म्युला A इक्वल टू -ω²x. पण आता इथे डिस्प्लेसमेंट जर बघितलात तर डिस्प्लेसमेंट काय आहे बघा, इथे डिस्प्लेसमेंट मीन पोझिशन पासून तुमचं वॉटर वर किंवा खाली किती अंतर जातंय, y इतका अंतर जातंय. सो हिअर y, दिस y इज डिस्प्लेसमेंट हिअर, दिस y इज डिस्प्लेसमेंट ऑफ SHM. म्हणजे हे टाइम टू टाइम काय होणार आहे, ही ऑसिलेशन डाय डाऊन होत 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 परत रेस्टला येणार आहे एच ला, दोन्हीकडे एच एच मॅच होणार आहे.
बरोबर. म्हणजे आय एम नॉट सेइंग की हे वाय जे आहे ते अँप्लिट्यूड आहे. अँप्लिट्यूड असेल नसेल, ऍट सर्टन टाइम टी हे वाय वर गेल्यानंतर हे वाय खाली येणार आहे. सो आपण वायला काय म्हटलेलं आहे, डिस्प्लेसमेंट ऑफ एसएचएम म्हटलेलं आहे. आता हे झालं सॉर्ट आउट, म्हणजे मास इंटू ऍक्सेलरेशन सॉर्ट आउट झालं. आता आपल्याला नेक्स्ट डिटरमाइन करायचं आहे रिस्टोरिंग फोर्स. रिस्टोरिंग फोर्स. आता रिस्टोरिंग फोर्स जो असणार आहे तो रिस्टोरिंग फोर्स म्हणजे रिस्टोरिंग फोर्स याचा पहिल्यांदा मिनिंग म्हणजे बेसिकली लॉजिकली मिनिंग समजून घ्या. रिस्टोरिंग फोर्स म्हणजे काय की जे तुम्ही डिस्टर्बन्स क्रिएट केलेला आहे सुरुवातीला त्याला पूर्ववत म्हणजे ओरिजिनल मीन पोझिशनला आणण्यासाठी कारणीभूत असणारा फोर्स त्याला म्हणायचं रिस्टोरिंग फोर्स. मग तो कोण असणार आहे तर तो एवढ्याच वॉटर कॉलमचा म्हणजे हे जे तुम्ही डिस्प्लेस केलेलं आहे एवढंच, हे जे पाणी आहे इथून ते इथपर्यंत एवढंच पाणी काय करणार आहे बघा, ही लेवल इथपर्यंत होती. इकडं काय, इकडं लेवल मॅच आहे, इकडे लेवल मॅच आहे, यांना काहीच प्रॉब्लेम नाही. हे सगळं सॉर्ट आहे म्हणजे हे इक्विलिब्रियम मध्ये आहे. याला डिस्टर्ब कोण करणार आहे फक्त एवढंच मास. एवढं मासचं जे वेट आहे ते इकडे एक्स्ट्रा असल्यामुळे याला पुश करणार खाली. परत इकडे गेलं हे, इकडं परत एक्स्ट्रा जेवढं वर गेलेलं आहे तेवढं त्याला खाली पुश करणार. म्हणजे रिस्टोरिंग फोर्स काय आहे तर रिस्टोरिंग फोर्स इज वेट ऑफ वॉटर कॉलम. वेट ऑफ वॉटर कॉलम. वॉटर कॉलम ऑफ हाईट. ऑफ हाईट किती हाईट आहे बघा ही, मीन पोझिशन पासून वर वाय खाली वाय. ऑफ हाईट टू वाय. ऑफ हाईट टू वाय. आणि तो किती असणार आहे मग रिस्टोरिंग आहे म्हणून मी मायनस लिहितो त्याला. बरोबर. डेन्सिटी रो, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ए आणि हाईट किती आता टू वाय. हाईट किती आहे टू वाय. आता हे दोन्ही काय करायचे इक्वेट करायचे आहेत. देअरफॉर काय होणार बघा, रो मास ए इंटू 2h मल्टिप्लाइड बाय ओमेगा स्क्वेअर वाय हे मायनस साइन इक्वल्स टू रिस्टोरिंग फोर्स रो ए इंटू टू वाय. रो ए इंटू टू वाय सॉरी मल्टिप्लाइड बायला जी करायला पाहिजे. हे मास झालं फक्त इंटू वेट आहे म्हटल्यानंतर जी करायला पाहिजे. सो इथं जी बघा टू वाय. टू वाय रो ए पण मायनस साइन आहे रो ए. काय राहिलं बघा काय काय ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू जी बाय एच. ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू जी बाय एच. म्हणजेच काय मिळाल तुम्हाला ओमेगा इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ जी अपॉन एच. मग याच्यावरून टी चा फॉर्म्युला काय होणार 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. ओमेगाचा रेसिप्रोकल एच डिवायडेड बाय जी. एच डिवायडेड बाय जी. म्हणजेच काय मिळालं की युट्यूब मध्ये जे काय तुम्हाला अनबॅलन्स्ड जे काय लेवल आहे जे अनइक्वल हाईट जी आहे आर्म मधल्या त्याच्यामुळे जे काय ऑसिलेशन सेट होणार आहे त्याचा टाइम पिरियड कशावर डिपेंड आहे बघा 2 पाय कॉन्स्टंट जी ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी कॉन्स्टंट. इट ओनली डिपेंड्स ऑन द हाईट. जो वॉटर दोन्ही आर्म मध्ये वॉटरची लेवल किती आहे एच सुरुवातीला फक्त आणि फक्त त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणजे थोडक्यात काय याच्यामध्ये तुम्ही मर्क्युरी भरा किंवा वॉटर भरा केरोसिन भरा एनी फ्लुइड भरा त्या फ्लुइडवर ऑसिलेशनची फ्रिक्वेन्सी किंवा टाइम पिरियड डिपेंड नाही. दॅट ऑसिलेशन्स टाइम पिरियड ऑर फ्रिक्वेन्सी डिपेंड्स ओनली ऑन द हाईट एच. याच्यामध्ये कुठेही डेन्सिटी हा फॅक्टर येणार नाही. म्हणजे ही मोशन काय असणार आहे, दिस मोशन इज पिरियडिक. इट इज एसएचएफ. कारण एव्हरी पिरियडिक मोशन नीड नॉट बी एसएचएफ. बरोबर. ही पिरियडिक पण आहे एसएचएम पण आहे आणि या एसएचएम चा टाइम पिरियड त्या लिक्विडच्या डेन्सिटीवर वगैरे डिपेंड नाही. दॅट ओनली डिपेंड्स ऑन हाईट एच. नोट दिस डाउन.
Okay, so moving on. Next similar example is floating body. Floating body. Floating body म्हणजे काय? Let's say suppose we have a container. असा कंटेनर आहे. याच्यामध्ये काय केलंय? समजा आपण लिक्विड पोर केलेलं आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये पार्शियली सबमर्ज्ड बॉडी असते. या पद्धतीनं पार्शियली सबमर्ज्ड बॉडी. ही बॉडी जी डेप्थला सबमर्ज्ड आहे, लेट्स से ही डेप्थ h आहे आणि टोटल बॉडीची जी लेंथ आहे, ही जी लेंथ आहे, लेट्स से इट इज कॅपिटल L. इट इज कॅपिटल L. समजा रो जी आहे, रो ऑब्जेक्टची डेन्सिटी आहे, ऑब्जेक्ट डेन्सिटी, आणि सिग्मा जी आहे ती लिक्विडची डेन्सिटी आहे. सिग्मा जी आहे ती लिक्विडची डेन्सिटी आहे. मग आता इथं परत समजा याला मी स्लाइटली डाऊनवर्ड पुश केलं, तर आपल्याला माहित आहे, एक्सपिरियन्स केलेला आपण, याला स्लाइटली डाऊनवर्ड पुश केल्यामुळे काय होणार आहे? लिक्विड कडून त्याला अपवर्ड डायरेक्शन मध्ये थ्रस्ट किंवा बॉयंट फोर्स मिळणार आहे अँड इट विल कम अप अगेन. आता आपण पुश केलेला फोर्स आहे आणि खालून वरच्या डायरेक्शन मध्ये बॉयंट फोर्स लागला, त्यामुळे इथं काय होणार आहे? याची ऑसिलेटरी मोशन होणार आहे इन व्हर्टिकल डायरेक्शन. सो इट विल कीप ऑसिलेटिंग इन व्हर्टिकल डायरेक्शन. मग ही जी SHM आहे याचा आपल्याला टाइम पिरियड डिसाइड करायचा आहे. मग परत इथं पहिल्यांदा मास ऑफ SHM, मास ऑफ SHM म्हणजेच काय? मास परफॉर्मिंग SHM. हे पहिल्यांदा आपल्याला फाइंड आउट करायचं. सो मास परफॉर्मिंग SHM हे काय असणार आहे आपल्याला पहिल्यांदा फाइंड आउट करायचं. बघा आता काय असणार आहे मास परफॉर्मिंग SHM. आता ऑब्जेक्टची मेन पोझिशन काय असणार आहे? ऑब्जेक्टची जी मेन पोझिशन असणार आहे ती बॉडीचं सेंटरच असणार आहे. बॉडीचं काय असणार आहे? सेंटर असणार आहे, बरोबर. कारण बॉडी, एंटायर बॉडी, असं नाही की फक्त जो पार्शियली सबमर्ज्ड लिक्विड मधला पोर्शन आहे तोच फक्त ऑसिलेटरी मोशन परफॉर्म करतो. एंटायर बॉडी इज परफॉर्मिंग, बरोबर. मास ऑफ SHM जे आहे, जे इथं जे आहे, म्हणजे या वरच्या पार्टला पुश करण्यासाठी कोण आहे? वरच्या पार्टला पुश करण्यासाठी कोण आहे? हा याच्यावरचा मास आहे, म्हणजे याच्यावरचा बॉयंट फोर्स आहे, हा जो पुश करू शकतो, बरोबर. म्हणजे इथं थोडस उलट आहे. mass, entire mass is performing SHM. So mass of SHM is objectचं mass. ऑब्जेक्टचं मास असणार आहे. तर मास ऑफ SHM काय असणार आहे? ऑब्जेक्टचं मास असणार आहे. सॉरी, मास ऑफ SHM जे असणार आहे ते हे असणार आहे. आणि रिस्टोरिंग फोर्स, सो आय मीन टू से रिस्टोरिंग फोर्स जो असणार आहे, रिस्टोरिंग फोर्स जो असणार आहे तो रिस्टोरिंग फोर्स काय बघा, समजा जर बॉडीला वेटच नसतं, जर बॉडीला वेटच नसतं तर वेट आणि हे जे परफॉर्म करतात SHM व्हर्टिकल डायरेक्शन मध्ये, ते कशामुळे झालेलं आहे? वेट आणि बॉयंट फोर्स यांच्या इम्बॅलन्समुळे झालेलं आहे. म्हणजे कधी कधी बॉयंट फोर्स जास्त होणार आहे त्यावेळेस बॉडी वरच्या डायरेक्शन मध्ये येणार आहे, आणि कधी कधी वेट जास्त होणार आहे त्यावेळेस, म्हणजे कम्पेअर टू बॉयंट फोर्स, त्यावेळेस बॉडी खालच्या डायरेक्शन मध्ये मूव्ह होणार आहे. त्यामुळे रिस्टोरिंग फोर्स जो आहे which is responsible for these oscillations is weight of object. आणि इथं जे आपलं ऑसिलेशन्स परफॉर्म करते, दिस इज नथिंग बट मास ऑफ वॉटर किंवा लिक्विड म्हणूया आपण, वॉटर म्हणायच्या ऐवजी लिक्विड डिस्प्लेस्ड बाय ऑब्जेक्ट, म्हणजे इथं मास जे आहे हे मास मी काय घेणार बघा, मास ऑफ लिक्विड आहे त्यामुळे डेन्सिटी लिक्विडची इंटू एरिया ऑफ क्रॉस सेक्शन समजा A आहे, डिस्प्लेस्ड बाय वॉटर म्हणजे H, दिस इज मास, रो AH, बरोबर. हे झालं मास. त्यानंतर बघा डिस्प्लेसमेंट जर बघितलात तर डिस्प्लेसमेंट काय असणार आहे? डिस्प्लेसमेंट एंटायर बॉडी इज परफॉर्मिंग, सो डिस्प्लेसमेंट वुड बी L. एंटायर लेंथ इज गेटिंग डिस्प्लेस्ड. कारण मॅक्सिमम म्हणजे आपण समजा आता इथून इथपर्यंत डिस्प्लेसमेंट कन्सिडर केली तर हे समजा X असेल, तर आपण इन जनरल काय कन्सिडर करणार? मेन पोझिशन पासून किती शिफ्ट झालेला आहे. सो लेट्स से की कॅपिटल L आहे, कारण मग तेवढंच मास आपण रिस्टोरिंग फोर्स मध्ये कन्सिडर केलं तर X गेट्स कॅन्सल्ड. सो ऍट द एंड दॅट डिस्प्लेसमेंट विल बी गेटिंग कॅन्सल्ड. सो इथं जर समजा मी इक्वेट केले आणि रिस्टोरिंग फोर्स आपण लिहिलेला वेट ऑफ ऑब्जेक्ट, सो सिग्मा AH टाइम्स मायनस ओमेगा स्क्वेअर L जर आपण केलं तर
काय होणार बघा इथं, इक्वल्स टू वेट ऑफ ऑब्जेक्ट. वेट ऑफ ऑब्जेक्ट काय येणार आहे, रो, डेन्सिटी त्याची रो आहे ए एल एंटायर लेंथ मास इंटू जी विथ मायनस आहे, ए एल कॅन्सल. सो ओमेगा स्क्वेअर जे आहे त्या ओमेगा स्क्वेअरचा फॉर्म्युला मिळणार आपल्याला रो जी अपॉन सिग्मा एच, रो जी अपॉन सिग्मा एच. आणि याच्यावरून आपण लिहू शकतो टाइम पिरियड 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ काय येणार फॉर्म्युला, सिग्मा एच रेसिप्रोकल सिग्मा एच अपॉन रो जी, सिग्मा एच अपॉन रो जी म्हणजे एच अपॉन जीच आहे, पण इथं वेगवेगळे लिक्विड आणि ऑब्जेक्ट असल्यामुळे काय असणार आहे, रेशो असणार आहे सिग्मा आणि रोचा रेशो असणार, सिग्मा आणि रोचा रेशो असणार लक्षात. सो दिस इज वन मोर केस आणि हा फॉर्म्युला पण तुम्ही नोट डाऊन करून घ्या. सिग्मा कोणाचा, सिग्मा इज डेन्सिटी ऑफ लिक्विड, रो इज डेन्सिटी ऑफ ऑब्जेक्ट. अदरवाइज याच्या पण जी फॉर्म्युला मध्ये होता आपल्या प्रिव्हियसली, फक्त इथं डेन्सिटी वेगवेगळ्या असल्यामुळे डेन्सिटीचा पण रेशो तिथं आलेला आहे. सो नोट दिस डाऊन. Okay, so next example. Next example, yeah. Spherical marble of radius r, in hemispherical bowl of radius capital R. हे समजा असा बाउल असेल, हेमिस्फेरिकल बाउल आहे हा, हॉलो आहे म्हणजे ऑब्विसली इथं मार्बल आहे, हे मार्बल आहे. सो इथून ते इथपर्यंत डिस्टन्स एंड टू एंड आर आहे, कॅपिटल आर, आणि हे मार्बलची रेडियस आर आहे. समजा इथून रिलीज केला, सो इट विल गो टू दिस, कम बॅक, गो टू दिस, कम बॅक. सो इट विल कीप परफॉर्मिंग व्हॉट, इट विल कीप परफॉर्मिंग सिंपल हार्मोनिक मोशन. मग याच्यामध्ये इथं टाइम पिरियड काय असणार आहे, टाइम पिरियड इक्वल्स टू 2 पाय रूट एल बाय जी. कारण जर फक्त समजा मी इथं जर फक्त मी मार्बलचा स्टडी केला, मार्बलची मोशन जर स्टडी केली, तर मार्बल इज कमिंग टू दिस बॉटम पोझिशन, गोइंग टू दिस अदर एंड, अगेन कमिंग बॅक, गोइंग टू दिस, अँड दिस विल. सो दिस इज एक्झॅक्टली सिमिलर टू सिम्पल पेंडुलम. बरोबर. मग सिंपल पेंडुलम मध्ये आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे 2 पाय रूट एल अपॉन जी. मग एल काय असतं, फिक्स्ड पॉईंट, म्हणजे इथं फिक्स्ड पॉईंट म्हणजे काय, सेंटरच्या अबाउट रोटेट करणार आहे, फिक्स्ड पॉईंट पासूनच डिस्टन्स. आता डिस्टन्स मेजर करताना सेंटर टू सेंटरच करावं लागतं ऍक्च्युली, बरोबर. कारण तुम्हाला जर तुम्ही जरी बॉब कन्सिडर केला असला सिंपल पेंडुलम मध्ये, तरी तो पॉइंट मास कन्सिडर केलेला आहे, विच डज नॉट हॅव एनी रेडियस, बरोबर. त्यामुळे तिथं सेंटर टू सेंटर मोजण्याचा प्रश्न येत नव्हता, त्यामुळे आपण डिस्टन्स, आपण लेंथ फक्त स्ट्रिंगची घेतली होती, कारण त्याला कुठलीही रेडियस नव्हती. वी हॅव कन्सिडर्ड अ पॉइंट मास. पण इथं मार्बल कन्सिडर केले, बरोबर. मग सेंटर टू सेंटर डिस्टन्स कन्सिडर केलेलं तुम्ही, पण आता मग हे डिस्टन्स जे असणार आहे हे किती असणार आहे बघा, हे पूर्ण जे डिस्टन्स आहे सेंटर टू सेंटर, इथून सेंटर पासून या एज पर्यंतचं डिस्टन्स हे कॅपिटल आर आहे. अशी मार्बल आहे, अशी मार्बल आहे एज टू एज, हे इथून ते एंड पर्यंत डिस्टन्स. समजा मी डायग्राम काढली, समजा हे सेंटर आहे ओ, हा एंड पॉइंट ए आहे, हा एंड पॉइंट समजा ए आहे, आणि अशी मार्बल आता याला टच करणार अशी, हे जे समजा याचं सेंटर पी आहे, तर हे डिस्टन्स एपी आर आहे, आणि हे ओ ए डिस्टन्स कॅपिटल आर आहे, एपी डिस्टन्स स्मॉल आर आहे, आणि आपल्याला सेंटर टू ही लेंथ म्हणजे सेंटर टू सेंटर, म्हणजे इथं एल जी आहे दॅट इज आर मायनस आर, so this will become 2 pi square root of r minus r divided by g, that's it. म्हणजे एवढा काय फरक नाहीये त्याच्यामध्ये, नथिंग डिफरंट, फक्त डिस्टन्स मोजताना कुठून ते कुठं मोजायचं हे आपल्याला फक्त समजलं पाहिजे. ओके. अँड लास्ट पॉइंट टू डिस्कस इन दिस सिनॉप्सिस इज अँग्युलर एसएचएम. पुन्हा एकदा अँग्युलर एसएचएम आपण लास्ट मध्ये ब्रीफली डिस्कस करूया. त्याच्यानंतर काही केसेस आहेत की ज्याच्यामध्ये आपण मग इवन ऑसिलेशन ऑफ बार मॅग्नेट कन्सिडर करू शकतो, किंवा इवन इलेक्ट्रिक फील्ड इम्पोजिशन कन्सिडर करू शकतो. म्हणजे
समजा ऑसिलेशन जे एसएचएम परफॉर्म करतोय पार्टिकल दॅट इज केप्ट इन इलेक्ट्रिक फील्ड. मग त्यावेळेस काय असणार बघा, इन जनरल लॉजिकली काय लक्षात ठेवायचं की नॅचरली तिथं जो फोर्स असतो तो मास इंटू ऍक्सेलरेशन इज ऑलवेज इक्वल टू रिस्टोरिंग फोर्स. मायनस के एक्स हा रिस्टोरिंग फोर्स असणारच आहे. पण समजा एक्सटर्नली कुठला तरी तुम्ही फोर्स अप्लाय केला तर तिथं तो पण फोर्स तुम्हाला ऍडिशनली कन्सिडर करावा लागेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर समजा तुम्ही इलेक्ट्रिक फील्ड मध्ये पुट केलात तर फोर्स ड्यू टू इलेक्ट्रिक फील्ड सपोज चार्ज क्यू असेल आणि इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ई असेल कॅपिटल ई, देन फोर्स इज गिवन बाय क्यू टाइम्स ई. मग त्यावेळेस तुम्हाला ऍडिशनल एक फोर्स कन्सिडर करावा लागेल विच इज क्यू ई. लक्षात, म्हणजे हे सगळे इफेक्ट तुम्हाला तिथे कन्सिडर करावे लागतात. सिमिलरली बार मॅग्नेट मध्ये आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, मॅग्नेटिक मोमेंट माहित असेल तर त्याच्यावर डिपेंडिंग जो फोर्स आहे तो तुम्हाला कन्सिडर करावा लागेल. आणि आपण सुद्धा बघितलेले डॅम्पर मध्ये माहिती आहे आपल्याला, डॅम्पर मध्ये ड्रॅग फोर्स ऍक्ट होत असतो विच इज प्रोपोर्शनल टू वेलॉसिटी, तो आपण कन्सिडर केला. त्याच्यानंतर फोर्स्ड व्हायब्रेशन्स मध्ये किंवा फोर्स्ड ऑसिलेशन्स मध्ये आपण एक्सटर्नली फोर्स लावतोय पिरियडिक फोर्स, तो सुद्धा आपण कन्सिडर केला. जे जे काही फोर्सेस ऍक्ट होत आहेत नॅचरली प्रेझेंट असणारा एक रिस्टोरिंग फोर्स असणार आहे. अपार्ट फ्रॉम दॅट एक्सटर्नल कुठलाही फोर्स असेल तर तो तुम्हाला त्याच्यामध्ये कन्सिडर करायचा. हे नीट तुम्ही रिमेंबर करायचं. आणि लास्ट पार्ट इज अँग्युलर एसएचएम. अँग्युलर एसएचएम मध्ये बघा लक्षात ठेवा, पुन्हा एकदा अनालॉजी सांगतोय. अँग्युलर एसएचएम आणि ट्रान्सलेशनल एसएचएम. ट्रान्सलेशनल एसएचएम बरोबर. इथं डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल थीटा, रोटेशन अँग्युलर, इथं डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल इज डिस्टन्स एक्स ऑफ टी बरोबर. त्याच्यानंतर इथं रिस्टोरिंग टॉर्क असणार आहे कारण रोटेशनल मोशन आहे. रिस्टोरिंग टॉर्क टाऊ इक्वल्स टू, इकडं रिस्टोरिंग फोर्स असणार आहे, रिस्टोरिंग फोर्स असणार एफ इक्वल्स टू, इकडं फॉर्म्युला काय मायनस के कॉन्स्टंट, फोर्स कॉन्स्टंट बरोबर, टाइम्स डिस्प्लेसमेंट एक्स. इकडं मायनस के नसणार, इकडं मायनस काय, आता जनरली के घेतात पण समजा आपण सी घेऊया, टाइम्स डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल काय थीटा बरोबर. वेअर सी इज कॉल्ड, इकडं के इज कॉल्ड फोर्स कॉन्स्टंट, इकडं सी इज कॉल्ड टॉर्शन आहे त्यामुळे टॉर्क आहे त्यामुळे टॉर्शनल कॉन्स्टंट किंवा टॉर्क कॉन्स्टंट म्हणा, काही पण म्हणा चालेल बरोबर. त्याच्यानंतर इक्वेशन न्यूटन्स लॉ काय असतो, टाऊ इक्वल्स टू आय टाइम्स अल्फा, इकडं फोर्स एफ इक्वल्स टू मास इंटू ऍक्सेलरेशन. सो मास इज एनालॉजिकल टू इनर्शिया आणि अँग्युलर ऍक्सेलरेशन अँड ट्रान्सलेशनल ऍक्सेलरेशन आर एनालॉजिकल विथ इच अदर बरोबर. मग त्याच्यानंतर परत तोच फॉर्म्युला जर वापरला तुम्ही तर इकडं अल्फा इक्वल्स टू मायनस ओमेगा स्क्वेअर टाइम्स डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल थीटा, इकडं ऍक्सेलरेशन इक्वल्स टू मायनस ओमेगा स्क्वेअर टाइम्स डिस्प्लेसमेंट व्हेरिएबल एक्स. मग डिफरन्शियल इक्वेशन जर कन्सिडर केला तर इकडं डी टू थीटा अपॉन डी टी स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर थीटा इक्वल्स टू 0, इकडं डी टू एक्स अपॉन डी टी स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर एक्स इक्वल्स टू 0. ह्याच्यावरूनच लिहिलेलं आहे कारण अल्फा इज डी टू थीटा अपॉन डी टी स्क्वेअर आणि ए इज डी टू एक्स अपॉन डी टी स्क्वेअर. वेअर इथं ओमेगा फॉर्म्युला फाइंड आउट करायचा फॉर्म्युला आणि इकडं ओमेगाचा फॉर्म्युला, इकडं ओमेगाचा फॉर्म्युला काय के डिवायडेड बाय एम, इकडं के च्या ऐवजी काय घेतलेलं आहे तुम्ही सी घेतलेला आहे, डिवायडेड बाय एम च्या ऐवजी आय, एम च्या ऐवजी आय, दॅट्स इट. आणि मग त्याच्यावरून तुम्ही टीचा फॉर्म्युला आणि टीचा फॉर्म्युला तुम्ही डिराइव्ह करू शकता. सो दिस इज एनालॉजी. This is analogy between translational and angular SHM. Translational and angular SHM. So note this down. आणि आता मग नेक्स्ट पार्ट जो आहे लेक्चरचा त्याच्यामध्ये आपण विल स्टार्ट विथ द MCQs. So note this down. मी रेकॉर्डिंग थांबवतोय. For MCQs we'll join this meeting again.